नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? नमस्ते बोला सर्वांनी. नमस्ते. तर कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना की आता आम्ही तुम्हाला जे आम्ही विला बुक केलेला आहे त्याचा आम्ही टूर देणार आहे. तर हा विला सर्वात आधी कॅलंगट बीचच्या वॉकेबल 3 मिनिट्सवर आहे. म्हणजे कॅलंगट बीच आम्ही एक्सप्लोअर करायला रिक्षा टॅक्सी किंवा काही व्हेकल करायची गरज नाही आम्हाला. आणि बाकी घर बघा, आपला जो विला आहे तो पार्टी आहे, पण त्याच्या अगोदर आजूबाजूची सराउंडिंग नंतर बघा. पहिला आमच्या सर्व महिलांचे कपडे बघा, आपल्या जेंट्स आउटफिट बघा. आता आम्ही बीच एक्सप्लोअर करायला जातोय, गोवा एक्सप्लोअर करायला जातोय. तर ताईने बघा इथे मस्त घातलेलं आहे. आणि वेगळं म्हणजे ते नेकलेस आणि टोपी, आणि इकडे काजलचे बघा रिंग आणि ड्रेस एकदम भारी. आणि मी पण काल घेतलेले इयरिंग्स घातले. हां, शॉपिंग केलेली ना, त्यातले इयरिंग्स घातलेले आहेत. आणि मम्मी आपली नॉर्मल. आणि त्यासोबत आता माझा आउटफिट बघा कसा आहे. माझा आउटफिट बघा, गोवा शॉर्ट्स हे आमचं सुजल, टोपी आणि गॉगल, बिस्किट. हा ओरिओचे बिस्किट काढतो, क्रीम खातो, बिस्किट दोन्ही साईडला फेकून देतो. आणि माझा आउटफिट पण बघितलं. आता ह्यानंतर आता आपण घर दाखवूया. या साईडला या सर्वांनी, चला. टँग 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 अशी एंट्री होते. आणि असं आपण गेलो. बाहेरून दिसायला बघा कसं आहे. वरती टेरेसवर जाऊ शकतो का आपण? नाही माहिती ना आपल्याला अजून. तर अशी आमच्या एंट्री होते. हे आम्ही एंटर झालेलो आहे. आलो पुढे, इथे आम्ही. ओके, तर आपला सर्वात आधी आपण हॉल दाखवूया आपला सर्वांचा. तर हा आहे मस्त हॉल. किती माणसं झोपू शकतात त्याच्यात? हॉल. आणि इकडे आम्हाला बसायला दिलं आहे. तिकडे आम्ही आमचे सध्यापुरती बॅग्स ठेवलेले आहेत. हा कार्पेट खाली दिलेला आहे. कर्टन्स बघू शकता. वायफाय, फ्री वायफाय आहे. इन्व्हर्टर आहे, लाईट जात नाही. हॉल एकदम स्पेशियस आहे, एकदम मस्त. हे आपला हॉल, लेडीजसाठी काच, पडदे. आणि इथे आमचा डायनिंग टेबल. जरा बसून दाखवा सर्वांनी व्यवस्थित. सर्वांना एक एक खुर्च्या दिलेल्या आहेत. खुर्च्यासुद्धा अवेलेबल आहेत. हां, सर्वांना सर्व करणार आहे. जा सुजल, बस. हां, कुठेतरी बस. ओके. आणि इथे बघा आमच्या असेच टाईमपाससाठी हे घ्या, खायला घ्या. हे मॅगी बिगी आम्ही बनवून खाणार आहे हे सर्व. आणि घरून काय आणलं आहे बघा, आम्ही दिवाळीचा फराळ आणलेला आहे सर्वांनी. त्यासोबत बीपीची मशीन आणलेली आहे फ्री मम्मीसाठी. मम्मीची औषधं, माझा लॅपटॉप. हे आमच्या काजलचा मेकअप बॉक्स, जे सर्व लेडीज यूज करतात. तर हा आमचा डायनिंग टेबल. आता ह्याच्यानंतर आपण काय दाखवूया तुम्हालाच मी ह्यांनाच विचारतो. 3 ऑप्शन आहे. एक समोरचं किचन दाखवायचं, हा एक बेडरूम दाखवायचा, की हा एक बेडरूम दाखवायचा? काय दाखवायचं? हा बेडरूम दाखवाया. तर आपण 6 जण आलो होतो ना, एक जण कुठे आहे? बेडरूम मध्ये. चला. तर हा बेडरूम सुजलने चूज केला ना स्वतःसाठी. पहिला जाऊन तो झोपला. चला. तर हा हॉल. आणि बघा आपण इकडून एंटर केलं. आणि तुम्हाला एक सांगायचं की किती प्राइस आहे, काय आहे, ते आम्ही सर्व दाखवणार आहे आणि सांगणार आहे. चला आता या बेडरूममध्ये. हा आमचा एक बेडरूम. वा. ह्या बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता सर्वात मेन इम्पॉर्टंट बेड, एकदम मोठा. AC चालू, AC ऑन आहे. 4 जण झोपू शकतात एवढा मोठा आहे. एकदम स्पेशियस, एकदम मस्त. ही आमची डॉल बघा. काय नाव तुझं? श्रेया घोषाल. वायफाय फ्री असल्यामुळे कसं सर्व मुलांनी चांगला अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी क्लासेस चालू झाले. हा, पडदे लावलेले आहेत. आणि इकडे फोटो ठेवलेला आहे. स्टॅच्यू आहे. चला. आणि हा एक बेडरूम. ठीक आहे, एवढा सर्व बेडरूम आहे ना व्यवस्थित. आता आपण नेक्स्ट काय दाखवायचं तुम्हीच दाखवा लेडीजने. दुसरा बेडरूम दाखवूया. तर बघा असा. इकडून हा आपला लेफ्ट साईडला हॉल. हे वॉशरूम आणि ते सर्व नंतर दाखवूया, पण सर्वात आधी आपण सरळ बेडरूममध्ये जातोय. हा बघा, असे क्लोज दरवाजे सुद्धा आहे, म्हणजे आपण असं क्लोज करू शकतो प्रायव्हसीसाठी. हा पण बंद होईल, हाही बंद होईल. येस, वेलकम करा आमचं. हा बघा आमचा दुसरा मास्टर बेडरूम आहे ना. आणि इथं कोणतरी आलेला आहे. इथे सुद्धा डोर आहे, म्हणजे 2. हा जरा टाईट आहे म्हणून मी बंदच ठेवलेला.
अरे बापरे. तो डोर टाईट नाही आहे, काजलची उंची कमी पडते आहे. नाही. हे बघा. इकडून कोण आलेला आहे बघा. आणि हा डोर कुठे कनेक्टेड झाला आपल्या डायनिंग टेबल, हॉलच्या डायनिंग टेबलला. बघा आपण जिकडे बसलो होतो तिकडे हा हॉल एंटर केलेला, डायनिंग टेबल. किचन सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे, पण असा हा मास्टर बेडरूम बघा. आणि दोन्ही बेडरूम मध्ये एसी आहे. एसी आहे बघा, एसी तिकडे ऑन आहे व्यवस्थित. आणि बेड बघा किती स्पेशियस आहे. बस मम्मी जरा, किती मोठा आहे बघ. बेड पण एकदम व्यवस्थित. मला एक तुम्हाला क्वेश्चन आहे आणि सर्व व्ह्युअर्सला एक क्वेश्चन आहे. मला एक सांगा, हे बेड असतं, हे अंगावर घ्यायला बेडशीट असतं, आणि हे जे डिझाईनला लावतात ह्याचा काय उपयोग असतो? ते शोसाठी. शो आहे ना फक्त ते, नंतर आपण ते काढूनच ठेवतो ना साईडला झोपताना. तर बेड बघा एवढा आहे की 4 माणसं पण आरामात 5-6 माणसं बसू शकतात, एवढा मोठा बेड आहे. त्यानंतर तिकडे ड्रेसिंग टेबल दिलं आहे, चेअर, एसी ऑन, पडदेही चांगले. आम्ही पडदे उघडून नाही बघितले अजून. या साईडला मिरर. या साईडला मिरर आहे. आणि इकडे बघा ते इन्व्हर्टर आहे ना काहीतरी हे. आणि चेअर्स आणि आम्ही सर्व ठेवलेलं आहे. तर हा झाला बेड. आणि वरती गुफिया आहे काय ते वरती? ऍक्च्युली जो वरचा मजला असतो ना हा, ते रूम्स आहेत, पण इकडून एंट्री कुठे वगैरे ते आपल्याला सांगितलं. सीडी काढलेली आहे वाटतं सीडी त्यांनी. पण नाही दिसत. बघितलं मी वरती ते. हा, तर चला. तो वरती पण रूम्स आहेत. आता परत पाठी या आणि आम्हाला आमचा हे दाखवा, वॉशरूम आणि हे दाखवा. तर तुम्हाला एक क्वेश्चन आहे, वॉशरूम आपला इंडियन आहे का कसा आहे? दोन्ही आहे. दोन्ही आहे. हो. आणि अंघोळीसाठी शॉवर आणि हे गिझर आहे. हो आहे. ते आणि कॉमन आहे सगळ्यांच्या घरी. परत आलो इकडे किचन मध्ये. चला. आणि किचन मध्ये जायच्या अगोदर मला एक सांगा की हा विला आपण किचन का घेतला? विलामध्ये किचन, पण ते बोलले विलामध्ये किचन घेतलं की थोडेसे एक्स्ट्रा पैसे होतात. तरी आम्ही बोललो ठीक आहे, एक्स्ट्रा पैसे झाले तरी झाले, पण आम्हाला किचन हवा. तर किचन घ्यायचं रिझन काय? सकाळपासून उठून आपण किचनचा काय काय उपयोग केला किंवा रात्री काय काय उपयोग केला? मॅगी बनवला, खीर बनवला. गरम पाणी बनवलं सगळ्यात आधी. काय काय बनवलं? मॅगी आणि खीर. हा, खीर. आणि गरम पाणी बनवलं. आईसाठी रताळी सुद्धा उघडवली त्यामध्ये. हम्म. मॅगी सुद्धा केलं जसं हा बोलला. हा, आणि रात्री मम्मीचे पाणी लागतं गरम पाण्यात पाय ठेवायला, तर मम्मीसाठी तोही गरम पाणी आम्ही गॅसवरती केला. गॅस शेगडी सर्व आतमध्ये आहे. आता आपण किचन बघूया. चला. आणि गिझर आहे, पण त्याचं पाणी कसं जास्त एवढं गरम नव्हतं. नाही होत. हा, जास्त गरम नाही, जेवढं पायाला शेकायला लागतो, म्हणून आम्ही गॅसवर गेलो. चला आता किचन बघूया आपण. चलो लेडीज फर्स्ट. ताईला गरम झालेली टोपी काढली. तर हा आपला किचन. आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता भांडी दिलेली आहे. इथे सुद्धा चेअर्स आहेत. हा रूम बाहेर जातो, दरवाजा बाहेर जातो, पण बंद ठेवलाय त्यांनी. इथे फटका मारलेला आहे चांगलाच. पाठी जेवढे थोडेसे युटेन्सिल्स दिले, चाकू, चमचे काय काय दिलेले आहेत. ॲक्वागार्ड बंद ठेवलेला आहे त्यांनी. हो, बंद आहे. गॅस दिलेला आहे, सिलेंडर आहे, भरलेला गॅस आहे. आणि इकडे आपला फ्रीज सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला काय पाणी पिणे आणून ठेवायला लागलं तर आपण ठेवू शकतो, थंड आईस्क्रीम बिस्क्रीम. म्हणजे टुरिस्टसाठी जसं लागतं ना तसं सर्व दिलेलं आहे. तर शॉर्टमध्ये तुम्हाला विला दाखवला. मोठा आहे, स्पेशियस आहे. आम्ही 6 माणसं राहतोय, पण माझ्या हिशोबाने 8 बेडवरती तर 3 व्यवस्थित राहतात आहेत. आणि इकडे पण आणि समजा ज्यांना बेडवरती नाही झोपायचं असेल, खाली आज ऍडजस्ट करू शकतात, तर 8, 10, 12 पण राहू शकतात. राहू शकतो. आरामात. 6 माणसं आम्ही आहे, कम्फर्टेबल एकदम हो. है ना, विदाऊट आणि इकडचे जग बिगजग. तर विला आपण कॅलिंगट बीचच्या जवळ बुक केला. विलाची प्राइस पर डे किती आहे? 4,000 ॲडव्हान्समध्ये आम्ही 1,000 रुपये दिले होते. विलाचं नाव, विलाचं लोकेशन आणि विलाचे पुढचे डिटेल्स मी नक्कीच देईल. आम्ही हा विला 2 दिवसासाठी बुक केला आहे. टोटल 8,000 आम्ही भरले आणि हा विला बुक केला. यायच्याच अगोदर बुक करायला लागलं, त्यावेळी फक्त 1,000 रुपये डिपॉझिट भरले होते. नंतर मी 8,000 परत भरले. ते 1,000 रुपये मला सोडताना मला 1,000 रुपये देणार. ठीक आहे. तर एक रात्र स्पेंड केली. कम्फर्टेबल वाटतं एक रात्र स्पेंड केल्यानंतर. मस्त वाटतं, आपल्या घरासारखं वाटतं. घरासारखंच वाटतंय ना. पण फॅमिलीसाठी त्यांनी रूम आपल्याला दिला. तो स्वतःच बोलला ना, नाहीतर फॅमिलीसाठीच आहे विला. हा, आणि नाही ते नेहमी फॅमिलीसाठीच येतात. तर असं आमचं शॉर्ट विला. मस्त शॉर्ट काय मस्त विला एकदम आमचा. मोठा आहे. हा बघा वायफायचा आवाज आला. आणि एकदम छान तुम्ही रेडी झालेला आहेत. आता कुठे बाहेर जाता तुम्ही? बागा बीच. आता बाहेर जातोय, पण बाहेर जाताना आम्ही खास मोबाईल घेतलेला आहे. हा, कारण कुठे हरवली तर मोबाईल असलेला बरा. बरोबर. ओके.
तर तुम्हाला विला कसं वाटला? आता आम्ही सर्व रेडी. चला आता या आपण बाहेर जाऊया. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा बघा डॉगी बघा, जर्मन शेफर्ड. हो केवढा मोठा आहे, मस्त ना. त्या ब्रीडचं नाव जर्मन शेफर्ड आहे. हां तर विला कसं वाटलं बघा बाहेर. आता ही अशी डिझाईन आपण सुद्धा आपण वरच्या इकडे केले, पण आपण रत्नागिरीच्या गेली. रेडमध्ये केलेली हा. आहे ना. हो same. तर ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि पुढचे ब्लॉग्स आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात का तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काय काय करणार आहे ते सर्व तुम्हाला दिसणार. तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि स्माईल करत राहा. बाय बाय.